बाडगा असतो तो जरा मोठ्याने बांग देतो, नपुसंग असतो तो जरा जास्त कांदे खातो, असे असे फोटो लागलेले आहेत, असे असे बाळासाहेबांच्या बरोबर चेहरा बघितला का, पोटात कळल्यासारखा चेहरा आहे, लगेच जायचं आहे मला, असा चेहरा आहे असा। अरे बाळासाहेबांबरोबर तुम्ही जे फोटो लावताय, असे आमचं पण कधी हिंमत नाही झाली ना, उद्धव ठाकरेंची हिंमत झाली, आम्ही कधी असे फोटो आमचे लावले नाही। नपुंसकांना कांदे लागतात असं म्हणतात, असं म्हणतोस, मग तुझ्या घरामध्ये कदाचित जास्त कांदे खात असतील, कांदे खायला तुला देत असतील, आणि म्हणूनच तू त्या डॉक्टर महिलेच्या घरामध्ये जाऊन बसतोस का, म्हणूनच तिला टीका, तिला तू त्रास देतोस का, त्याची जबाबदार कांदे आहेत का? आणि तुझ्या कांदे जरा जास्त झाले असतील तर तुझ्या मालकाला पण थोडं पाठव, आणि त्याच्या मुलालाही पाठव, नाहीतर मला वाघ म्हणा असा आवाज येणार नाही। थोडा जास्त कांदे खाल्ले असते तर शेवटी तवून डरकाळी आली असती, ह्याला डरकाळी म्हणत नाही। म्हणून कांदा खाण्याची सवय जरा तुला जास्त आहे ते ती थोडी कमी कर, आणि मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर थोडं पाठव, जेणेकरून मर्दांसारखा आवाज कधीतरी बाहेर निघेल। ज्या शिवतीर्थावर बाळासाहेबांनी लाखोंची सभा घेतली, लाखोंची म्हणजे शिवतीर्थ शिवाजी पार्क ओसडून व्हायचं, आज 2000 पण खुर्च्या तिथे लागलेल्या नाहीयेत। हिम्मत असेल तो मोजून दाखवा, ग्राउंडच्या एका छोट्या भागामध्ये तुम्हाला दसरा मेळावा घ्यायला लागतो, तिथे मोजून ताणून मिळून 2000 खुर्च्या ठेवायला लागतात, आणि मग किती ओसडून वाहतंय हे तुम्ही भाषणामध्ये खोटं बोलणार। तुमच्या टीजरमध्ये आज पण एवढ्या वर्ष झाल्यानंतर पण तुम्हाला बाळासाहेबांचा तो शेवटचा व्हिडिओ दाखवायला लागतो की माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा। अरे उद्धव आणि आदित्य सांभाळण्यासाठी काय महाराष्ट्र जगतोय का? त्यांनी कधीतरी डायपर घालण्याचं ते बंद करणार आहेत की नाही? कधीतरी स्वतःच्या पायावर उभं राहणार आहे की नाही? आणि मग उद्धव शिवसैनिकांना कधी सांभाळणार? सगळ्यांनी नुसतं उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना सांभाळायचं असं बाळासाहेबांच्या तोंडी बोलून घेतलंस, ब्लॅकमेलिंग करून। आणि मग त्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला नी महाराष्ट्र सोडा, शिवसैनिकांना तरी कधी सांभाळावं। म्हणून तर अशा ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी तर माझ्या लग्नाला झालेली रिसेप्शनला, हाजी अल्लीला।